पहिला बघ मम्मी घेऊन जाते का हलका आहे साईज बघ एवढी काजल उभी राहा मम्मी उभी राहा जरा मस्त आहे आणि तुम्ही कलर बघितलात का 3 रेड आहेत बघा 1 2 3 4 बाउल वगैरे होईल पाण्याची बॉटल बाउल वगैरे होईल या शाबाश ए डोक्याला लागेल वगैरे अरे उंची जास्त कमी पडली. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर मला तुम्हाला सांगायचं आहे मी आता चाललो आहे बाहेर नवीन घरासाठी काहीतरी नवीन सामान घ्यायला. आता तुम्ही विचाराल नवीन घर कुठे कधी कसं आणि नवीन सामान म्हणजे काय, तुम्हाला सर्व ब्लॉग्समध्ये आता दिसणार आहे. सुरुवातीला आता फक्त मी एकटा चाललोय आणि कुठे चाललोय तर मी बोरिवली स्टेशनला चाललोय. बोरिवली स्टेशनपासून आपला शॉप एकदम जवळ आहे. तुम्हाला मी ट्रॅव्हल पण दाखवेल आणि मी काय घेतोय ना ते पण मी तुम्हाला सर्व दाखवेल. आता तुम्हाला परत इकडे दाखवायचं आहे बघा. आपण UTS ॲपमधून ना ट्रेन तिकीट डायरेक्ट बुक करू शकतो. लाईनीत आपल्याला उभं राहायला नको. कांजूरमार्ग ते बोरिवली 15 रुपये. ये भी निकाल. इधर एक है और इधर 2 3 4 5 6 3 रेड मरून बोलो. हाँ 3 मरून और 3 ब्लू टाइप. ओपन करके दिखाओ. रुक जा. ये इजीली रोल हो रहा है ना एकदम. इजी का मोमेंट है. ये लॉकिंग सिस्टम होता है. जब भी हम ओपन कर लेते हैं तभी लॉक करते हैं. ये ऊपर मतलब ओपन है. हाँ ये ऊपर अभी नीचे ओपन है. नीचे करूँगा तो लॉक हो जाएगा. ओके ठीक है. अभी ओपन है. ओपन एक ही है ना इसको और उधर एक है. हाँ क्रॉस रहेगा. ठीक है क्रॉस रहेगा. इसको ओपन करने के लिए रुक जा. इसको ओपन करने के लिए फर्स्ट स्टेप ये है. हाँ उसको सिर्फ ओके पहला इधर. दूसरा अच्छा दोनों तरफ से वो करना है. हाँ दूसरा ये है. अच्छा इजीली एक सिंगल पर्सन भी इसको ओपन कर सकते हैं. पहले एक साइड का वो करके रखेंगे. ठीक है. फिर दूसरा जो रहेगा ऐसा. बाकी का फिर लॉक करने के लिए जो पोर्शन है ना तो बताएगा. इसको नीचे ऊपर दो तो लॉक और उधर भी नीचे लॉक करना है ना. ये नहीं लगा ना आपने क्या? हाँ नहीं वो नहीं लगा क्योंकि साइड में वो रहेगा आपको. ऐसी चीज ज़्यादा कुशन भी एकदम दब जाता है. आपने राइट बोला था. जी ओके. और क्लोज करने अभी फिर से बंद करके दिखाओ. हाँ ऊपर ये ऊपर कर लिया. रुको मैं उधर से करता हूँ. इसका लॉक हमें ओपन करना पड़ेगा. ये लॉक किया ओपन. अभी सिंगल ही पर्सन चाहिए तो इजी टू पहले फर्स्ट वाला उठाएंगे. हाँ ठीक है. सेकेंड का उठा करके ऐसे दोनों ज्वाइन करके ज्वाइन हो जाएगा. ये नीचे दबा. बाकी का जब लॉक लगाएंगे ना ऐसे जब तक अंदर नहीं जाएगा तब तक ये हो गया लॉक. और इधर का भी क्वेश्चन. हाँ ये दब जाएगा तो लॉक. ये दब जाएगा तो पूरा लॉक हो जाएगा. तो इजी टू किधर भी मूव करना रहेगा. इजीली मूव करके रखना करना रहेगा तो उस हिसाब से आप रख सकते. ओके ठीक है. चलो अब ये सब. ये एक ग्रीन कलर है. बाकी दो कौन से हैं? हाँ दो ग्रीन है बरोबर. हाँ कोटिंग भी अच्छा है एकदम. अगर ऐसे चेयर रखो तो 4 चेयर आ जाएगा ना. 4 जन बैठ जाएंगे ऐसा आराम से राउंड में बैठ जाएंगे. ये एक और ये नहीं दो यही है ना. हाँ बराबर. देखो नहीं तो दूसरा आ जाएगा. ब्राउन. हाँ बराबर है. 2 ग्रीन 1 ब्राउन. हाँ एक ग्रीन है. मैजिक ग्रीन बोलते हैं. मैजिक ग्रीन और एक ब्राउन. बरोबर बस. हाँ बंद कर दो. अब इसको कैसा बंद करना? इसको तो बस ऐसे नॉर्मली जैसा अपन फोल्ड करते हैं. नॉर्मली जैसा बस रुका दो और रिवर्स. रुको. सीधे
बेड नंबर 2, बेड नंबर 3। अरे लास्ट थोड़ा सा आगे ले दो। ये बेड ये 3 लेना है, आप थोड़ा सा आगे इधर रुका दो बस बस। ये 1, ये 2 और 3। ये बेड, हाँ वो थोड़ा सा ये कर दो नहीं तो वो हिलेगा नहीं। तो ये दूसरा, थर्ड, बांधो प्रॉपर। तर इथं बघा आपली लोडिंग झालेली आहे। 6 बेड्स आणि 3 राऊंड टेबल्स। रेट किती आहे काय किती आहे ते घरी सांगूया तुम्हाला। चला तर आता बघा इकडे मी टेम्पोमध्ये बसलो आहे। घरी जायला मला 1 तास लागणार होते, पण आता ट्रॅफिक बघा। ह्यांनाच विचारतो अभी ट्रॅफिक कितना मिनिट आहे? 14 मिनिट। तरी मला अजून बघा 36 मिनिट्स आहे आणि ट्रॅफिक जी लागली ना एकदम लांब लचक आहे। आता मी घरी जाणार आहे। टेम्पो आपल्या दरवाजापर्यंत थांबवणार आहे आणि मम्मीला आणि काजलला बोलून आपण सर्व अनलोडिंग करणार आहे। आणि तुम्हाला तर मी दाखवलंच ॲक्च्युली मी काय घेतलं आहे, कितीला घेतलं ते मम्मी आणि काजलसमोर मी तुम्हाला सांगेन। मला एका बेडवरती 1000 रुपयाचा डिफरन्स पडला आहे। आता इथे बघा 3 वाजता निघालेलो, 6 वाजले आहेत आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे की मम्मी आणि काजल पण बाहेर वेटिंग करतात। तुम्हाला दाखवतो बघा। अभी आप इधर ऐसा लो और रिवर्स में गाडी लगा। आणि तुम्ही बघा तिकडे बघू शकता समोर बघा मम्मी आणि काजल तिकडे 2 जण उभे आहेत। रिक्शावाला ना, रिक्शा लोग आगे लेना पड़ेगा शायद। रुको इनका ये लोड होने दो। हाँ पार्टी आता सामान उचलायला रेडी राहा। हे अजून घ्यायचं पार्टी? थोड़ा ले लो पीछे, थोड़ा ले लो। बस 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 बस। हाँ पॅक केले, पॅक नाही केले असे चालले। म्हणजे ते असे हे पट्टे हे बांधले आहेत, प्लास्टिक बांधले आणि हे 3 बॉक्स आहेत तसे। आम्हाला जाईल का? ए तू फक्त गोणे घे, मी घेऊन येईल। काय तुला पहिला बॉक्स मम्मी घेऊन जात आहे का? हलका आहे टेबल आहे, हलका आहे। बाय। पीछे का लॉक करो ना वाला, ये ऊपर करो ना। लाओ एक एक करके नीचे रख दूँ क्या पहला? लॉक लॉक कर दो। जा जा भाई हे बघ अशी ढकलत नाही। मार धक्का। लॉक आहे बघ, खाली लॉक आहे। हा लॉक आहे, थांब हे बघ जा। नको पडेल पडेल मग आ जाओ आप आ जाओ।
बघा इकडे फॅन ऑफ केलेला आहे मी. घर बघा कसा भरलेला आहे. हा घर कसा भरतो बघा 1 आमचा. 2 3 4 लगेच खाली पण होतो. आणि हे सर्व परत जायचं आहे. जाणार आहे कुठे तुम्हाला ते माहितीच आहे बाबा. एवढं काही आपण इकडे ठेवणार नाही. आता इकडून आतमध्ये कसं आणायचं दाखवतो बघा. भाई हात लाव. आडवा कर आडवा. तू उभाच आणला आणि हे सर्व आम्ही बाहेरून ढकलत आणलेलं आहे सर्व. हे आणि बघा. त्याला चाका आहेत ना खाली. इकडे ठेवलं की असं बघा ढकलता येत आहे. हो आतमध्ये किती कम्फर्टेबली ढकलते बघा सर्व. मस्त गाडी गाडी गाडी. पण चालत आणायला मस्त आहेत ना असे गाडी गाडी. रस्त्यातून नाही पण आपल्या आतमध्ये चांगले फिरतात ना. आता सामान आपण आणलेलं आहे ना. एक माणूस लपून बघताय. कोण कोण आहे आपल्या घरात लपून दिलू. बघणारं? बघ कुठून बघताय. दिलू कुठून बघते. कुठे गेली तू. दिलू पिल्लू. आमची दिलू पिल्लू बघा कुठे गेलेली आहे. लपून बघत होती. अरे हे तर ठीक आहे. नाही तुम्ही हे ते चाललेला ना. ते कुठे ठेवले. टेबल कुठे ठेवले. हे बघ इकडे. आता मी तुम्हाला सांगतो बघा. जेवढा प्रश्न ना तुम्हाला पडले असतील तेवढे आमच्या ना आजूबाजूला पण पडले असतील. आजूबाजूला तुम्ही फर्निचरचं दुकान खोलताय काय. हा सर्वांना तेच वाटतं की बाबा ह्यांनी काय फर्निचर विकायला आणले की काय. हा. मी सांगतो बघा मला जेवढ्या किमतीत मिळतंय 1000 रुपये जास्त मिळत असेल तर विकून पण टाकेल मी. पण काय प्रॉब्लेम आहे ते काय ऍडव्हान्स बुकिंग आहे ही. आणि हे मी माझ्या हिशोबाने बनवून घेतलेले आहेत. म्हणजे कुशन बिशन मी सॉफ्ट करून घेतलेले आहेत. आउटर स्ट्रीप जी लागते पाया हात कोपऱ्याला असे झोपताना ते पण मी काढून घेतलेलं आहे. आणि साईज मी मोठी करून घेतलेली आहे. जी साईज बघ एवढी काजल उभी राहा. मम्मी उभी राहा जरा. हा, बघितली आम्ही मस्त आहे. मस्त आहे. आणि तुम्ही कलर बघितलात का. 3 रेड आहेत आणि 3 ब्लू घेतले आहेत मी. चांगले ना. आणि त्यासोबत तिकडे तो हे आहे ना टेबल 2 ग्रीन आहेत आणि 2 वेगळे आहेत. हा. आता हे आणताना मी दमलो. प्राइस सांगायची सांगायची प्राइस सांगायची. सत्य आहे ठीक सांगायची. आहे. ऑनलाईन चेक करत होतो ना मी तर 12,000 11,000 पण ती वेगळी क्वालिटी होती. अशीच क्वालिटी ऑनलाईन होती काहीतरी 8,500-9,000ला. आमच्या विक्रोळीला पण 8,500ला देत होते. पण मला बोरिवलीला हे मी लोकेशन सर्च केली आणि मला हे 7,500ला एक बेड पडलाय. म्हणजे एका बेडमध्ये विक्रोलीवरून आणलं असतं ते एक बेड मला 1000 रुपयाचा डिफरन्स पडला असता. आता विक्रोलीवरून एकाच आणायचं तर विक्रोलीवरून आणलं असतं. पण 6 मध्ये मला 6,000 रुपये कमी पडले आणि टेम्पोचे माझे 1000 रुपये गेले. मी 5,000च्या तरी प्रॉफिटवर आहे. ऑनलाईनवर मागून 5,000च्या नुकसानावर असतो. आणि या बॅटचा आपण काय करणार आहे, कुठे वापरणार आहे, कधी वापरणार आहे, ओपन करून दाखवणार आहे, ते सर्व आम्ही तुम्हाला दाखवू. सध्या एक तरी तुम्हाला ओपन करून दाखवू आम्ही कोणतं तरी. भाईची गडबड बघा. पण वजन एवढं आहे की एकाला मला पण उचलत नाहीयेत. आणि ह्याची साईज तुम्ही बोलाल तर हे 3x6 आहेत. 3 काजल एक माणूस आरामात झोपेल ना. मस्त लांबचे लांब. आरामात झोपेल. मस्त ना. आणि आपण कस्टमाइज करून घेतलंय हे सगळं. बाहेर विचारतं कोणाला पाहिजे काय कोणाला विकत. जसे टेम्पोतून एक तुम्ही दुकान खोललाय काय. टेम्पोतून एक येत होतं ना. माझं बोलत काय बाजूला बोलत होते काय कितीला विकताय. मला घेताय तुम्ही 10,000ला. बोलतो मी 8,000ला आणले. सरळ सांगितलं मी 8,000ला. पण आपल्याला पडले 7,500ला. ठीक आहे. टेम्पो विम्पो लागतो ना आपल्याला. तर तुम्ही गॅस राईट करणार आहे कमेंटमध्ये की तुम्हाला कशासाठी लागणार आहे. मला प्रोडक्ट तर आवडले. बिल सिस्टम आहे आणि ते तिकडे सर्व त्यांना उलट व्ह्युअर्सला मी सर्वांना खोलून दाखवलेलं आहे. फक्त तुम्हाला खोलून दाखवायचं आहे. सर्वात पहिला भाईला झोपून दाखवूया आपण ह्याच्यावरती. भाईसारखे 2 माणसं झोपतील. तर इथे बघा आपले ह्याला म्हणतात रोल अवे बेड्स. म्हणजे रोल होतात हे बेड्स. ह्याची साईज आहे 3x6. मला पडलाय 7,500ला. आता ह्याचा तुम्हाला रिव्ह्यू देणार आम्ही. तुम्हाला टोटल उघडून दाखवणार, झोपून पण दाखवणार आणि कसं दिसतं दाखवणार. ठीक आहे. सर्वात पहिला कोणती एक चूज करा आणि त्याला त्याचे कपडे काढा वरचे. चला फाडा ते वरचं. हे फाडायचं. मग ते ओपन कसं होणार. ओपन करायचंय म्हणून. परत ना आपल्याला साडी बिडी काय घालायला नाही काय नाही कोणत्याला लागणार. ते काय जाईल तेवढं. खाली जायला तर खाली सरळ कसं काय चाका आहेत ना. चाका आहेत आणि त्याला लॉक पण आहे.
चला काय त्याला आणि lock करून आता मग उघडायचं मी दाखवू कसं उघडायचा. दाखव. चल तू पण उघड मम्मी तिकडनं, तू पण उघड ह्या साईडून, काजल पण उघडेल. काजल हे खेच, बाई, तुम्ही तिकडनं धरून राहा. असं मग असा ठेवायला पाहिजे ना. हा खेच ना तू पहिलं ते, हे खेच, हे खेच, हे घेता तुम्ही, हे घेता हे. हा ते खेचलं. आता भाई तुम्ही तिकडनं खेचा. एवढंच येतं. हा ते हा खेचलं. आता हे सेपरेट करा. हा ते खालचं ओपन करा आणि बोटं बिटं सांभाळा आपली. हे ओपन करा. होय या ह्याच्यावर टाकशील. नाही आहे लक्ष. हे ओपन करा. हे करा, हा. खोला. वा, खोला हे. कसं वाटतंय काजल? मस्त आहे. खोलला? नाही खोललाय तुमचा, बरोबर नाही खोललाय. नाही बरोबर आहे खुल्ला. नाही खोला नाही तर ते खाली पडतील माणसं नाही झोपलेली. नाही खोलला नाही बरोबर. माझा बघा. दाखवा बघूया. अशी गडबड होते हा इकडे. उघडताना पण बरोबर उघडायला पाहिजे. आता बाळू थप करता खाली पडायचा काजल. हा तेवढाच उघडतो मी ते. एवढाच उघडतो काय? घसरगुंडी सारखा वाटतो. जरा स्लॅन्ट आहे ना. बाबा आमच्या घरी जागाच नाही राहिली. लॉक नाही, पहिला मला बाहेर येऊ द्या बघूया. हे बघा सरका माणूस हे झोपे झोपे तिकडे पण जायचं, कुठेतरी जायचा. झोपेत टाक. ठीक आहे मी पहिले चेक करतो. भाई उद्घाटन करा, या इकडे चला जरा बस झोपा. हळद कुंकू. मम्मी बाद झाला ना तुझ्यापुरती एक, मस्त है ना. बोलत होतेत ना मला बेड नाही म्हणून. बाहेर बोल मला विचारत होते ना की काय करणार. मी बोलणार होतो ब्लड कॅम्प टाकणार, रक्त द्यायला या. हे ब्लड कॅम्पला पण अशी मस्त आहे ना, असे बेड लावायला पटकन. आणि आता कुशन कशी आहे काय कसं आहे ना. बघा फ्रीजवर पंचपदार्थ. काय पंचपदार्थ, पंचपदा ना काय बोलतात हा त्याची पूजा आपण करून घेऊया ना मम्मी. म्हणजे इकडे सकल आहे ते, इकडे उंच आहे ना हे डोक्याचा भाग. आणि तुम्हाला एक सांगतो ना, आम्ही खूप एक्सायटेड आहे ह्याला घेऊन. मी तर लय एक्सायटेड होतो याच्याला, मस्त. है ना मी. आणि हे ऑर्डर, कलर छान आहे एकदम. हा हे ऑर्डर द्यायला मला कलर मस्त आहे. 7 दिवस लागल्या. चला डोका शाबूत राहू दे लोकांचा. सरसरत खाली नको यायला. जे झोपतील त्यांना चांगली झोप लागू दे. चांगली झोप लागू दे. भाई सो जाओ, आता पहिले भाई झोपणार म्हणजे चांगली झोपून जाऊ दे. भाई सो जाओ. झोपून जावा चला. बबी चला झोपा. भाई झोपतात ना. हा काय कुकुराम ते हे करा ना, लॉक करा ना. लॉक. हे बघ इकडेच आहे, हे बघ इकडे असतं. हे बघ हे खाली दाबला ना हा. लॉक झालं. आता नाही हलणार. आणि तिकडून असं. भाई बघूया म्हणजे साईज तरी आपल्याला माहिती आहे. काजलला पण बोलूया आपण, पण झोपून बघा भाई. या शाबाश. ए डोक्याला लागेल वगे. अरे उंची जास्त कमी पडली. बरोबर आहे. भाई सारखे 2 झोपतील त्याच्यावरती. हा हा, बबी. 2 माणसं झोपतील. कडेला चिपकवला तर 2 माणसं झोपणार. हा उठा उठा. अरे ऍप सारखं उठले डायरेक्ट. काजल जरा अशी बघ जरा पडून तू. तू पडून बघ ना, तू दमून आलायस ना. मी पडू का? हो. ओके आता मी कसं, माझी हाईट आहे 5.7, 170 सेंटीमीटर माझी हाईट आहे. हा. पहिला बघूया, मी पहिला बसून बघणार. माणूस दमून येतो ना असं. हा, आधी बस. कसं वाटतंय? मस्त आहे म्हणजे एकदम पण नरम नाही आणि एकदम पण कडक नाही. मीडियम आहे. बाहेर तुम्हाला रिक्षाचा आवाज त्या झोपल्या इकडे डोकं आहे. कसं पण म्हणजे हाईट दाखवली बघा. मी माझ्या पण माझ्या पाया लागत नाही अजून, आणि वरती पण. आणि इकडे झोपलो नाही बघा, इकडे असं झोपलो. माणूस असं येतो नाही बघ. हे बघ तिकडचा लॉक नाही केलाय मी. एक लॉक केलाय ना, नाही तर माहिती पडला ते गेला तिकडे झोपेत झोपेत दुसऱ्याच्या घरी पोहोचला. मला असा झोपायचा आवडतो ना, असा. हे बघ पाय बाहेर नाही गेले माझ्या अजून. नाही. हो. ऑब्विसली 6 फूट आहे. हे 5, मी 5'7" आहे ना. चांगलं आहे. हे बघ, हे बघ असं दबलं, थोडा दबला गेला पाहिजे. हा, हे बघ हे थोडं आहे ना. मस्त आहे पण. ओके तर चांगला आहे आपला बेड. आता बघा तुम्हाला मजा दाखवतो. उघडला धक्का बाई मला नाही जात. ढकलत ढकलत दुसऱ्यांच्या रूम मध्ये आपण नेऊ शकतो. तर झालेलं आहे. आता फोल्डिंग पण कसं करायचं मग मी तुला बघायचं झोपून. नाही ना. माहिती तिकडनं वरती करा भाई. नको असेल तेव्हा असं फोल्ड करून ठेवायचं. समजा तुम्हाला लादी पुसायची, झाडू मारायचं असेल तर फोल्ड करू शकता. हा ते फोल्ड करायचं आणि हे खाली दाबायचं असं. हे खाली घेऊन हा ते दाबा वरती घेतलेलं ना, दाबायचं खाली. बघितलं. ते आता नवीन आहे ना जरा. ठीक आहे ते. आणि खाली त्याच्या लॉक. लॉक सिस्टम आहे ते. तर असा होता आपला हा प्रोडक्ट.
इकडे आम्ही ठेवलेलं आहे, जागेची कमी असल्यामुळे आम्ही उघडून नाही ठेवू शकत आहे. तर बघा इकडे एक लॉक करत नाही, नंतर फिरवायला लागतं ना. बघा हे खाली गेला ना, लॉक झाला. लॉक झालं, ते वरती गेला की अनलॉक झालं. आता जाऊया आपण हा प्रोडक्ट. हा केवढा मोठा टेबल आहे हे बघा. आता तुम्हाला दाखवतो हे काय आहे. हे प्लास्टिक मध्ये आहे का ते? येस. बाई घेता तुम्ही ते कुठा घेता? कलर आवडतो काय सांगा, कलर आवडला काय सांगा. चॉईस कोणाची? तिकडे ह्याला म्हणतात कॅफे टेबल. आता हा टेबल कितीला पडला ना, हे कुठे आहे बिल, कुठे बिल हे बघा ह्याच्यावर. हा, तर कितीला पडला मी तुम्हाला सांगतो. मला कॅफे टेबल हा बघा, बिल मी प्रॉपरली घेतो. 3,800 रुपयाला एक पडलाय मला. मस्त. ऑनलाईन 4,500ला काहीतरी दाखवलं होतं मला, ते पण 700 रुपये मला ऑफ पडले. असे मी 3 कॅफे टेबल मागवलेत, 2 तिकडे आणि एक इकडे. 2 ग्रीन आहेत आणि एक ब्राऊन टाईप आहे काहीतरी. 2 ग्रीन आहेत. मस्त ना, मस्त. हे मस्त आता वाटतं. बोला माणूस जेवायला बसायला कसं हे वाटतंय? मस्त आहे. हे पण कोटिंग मस्त आहे ना. हो मस्त आहे. दाखव. हे आज रात्री आपण ह्याच्यावर जेवूया सगळे असं. हा. है ना. 4 माणसं बाई इकडे उभे राहिलात ना तुम्ही. आता चेअर पण ठेवली ना अशी, 4 अशी जाडी चेअर वाले 4 बसू शकतात, आणि ती विदाउट हँडल वाले असतात ते 5 बसू शकतात त्याच्यात. आमच्याकडे होतं तिथे लाकडी होतं उंच. नाही, 3 माणसं ठीक आहे बाप्या. 3 का 4 पण कम्फर्टेबल. 2 3 4. 4 बसू शकतात. ताटत बसायला पाहिजे ना. हे बघा 1 2 3 4. 4 काय 5 पण राहतात. हे बघ, एवढा घट्ट बसायला नाही होणार. नाही बसणारे माणसं असे बसू पण शकतात, पण हे बघ 4 तर आरामात राहतात मम्मी. हा. है ना. जेवण कुठे ठेवणार? जेवण नाही, वाढवून आणायचा. वाढून देणार ना. ताट वाढून दिला ना, मग ते जेवायचो खाली. हे तर सुटसुटीत एकदम. बरोबर. 4 एकदम सुटसुटीत राहतात. बाउल वगैरे होईल, पाण्याची हा, बॉटल glass. बाउल वगैरे होईल. हा. पण एकदम छान आहे, मला आवडलं एकदम मस्त. तसं एक इकडे आहे आणि असे 2 इकडे आहेत बघा. हे तर असं सर्व आलेलं आहे, आणि कुठे जाणार आहे, काय करणार आहे, कधी करणार आहे ते तुम्हाला सर्व आम्ही दाखवणार आहे. बरोबर.